आजही 24 तास एक पाऊल पुढे। दहीहंडी उत्सवाला फक्त 2 दिवस शिल्लक असताना पुण्यातल्या गोविंदांच्या उत्साहावरती विरजण पडलाय। गेल्या आठवड्यात झालेल्या साखळी बॉम्बस्फोटांच्या पार्श्वभूमीवर रस्त्यावर दहीहंडी साजरी करू नये असं पोलिसांनी बजावलंय। पुण्यात 90% गोविंदा मंडळ रस्त्यावरच दहीहंडी साजरी करतात, त्यामुळे गोविंदा पथक नाराज आहेत। पुण्यामध्ये बॉम्बस्फोट घडून गेले असले तरी त्याचं सावट कायम आहे। दहीहंडी, रमजान आणि गणेशोत्सवासमोर सुरक्षेचं आव्हान आहे। या सणाच्या काळात चोख खबरदारी घेण्याचा पोलिसांचा प्रयत्न आहे। सार्वजनिक रस्त्यावर दहीहंडी आणि गणपतीचे मंडप उभारले तर वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतो, तसंच मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यानं सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होतो। म्हणूनच रस्त्यावर दहीहंडी साजरी करण्याऐवजी मोकळ्या मैदानावर साजरी करावी असं आवाहन पोलिसांनी मंडळानं केलंय। महत्वाच्या चौकामध्ये दहीहंडीचे कार्यक्रम करून रस्ता जाम न करता त्यांनी आजूबाजूच्या गल्ल्यामध्ये दहीहंडी बांधावी आणि त्याची गर्दी आपल्याला तिकडे डायव्हर्ट करता येईल, जेणेकरून रस्ते वाहतुकीसाठी खुले राहतील आणि जर एखादा अनुचित प्रकार घडला किंवा एखादी अफवा पसरली काही घडल्या असल्याची तर ताबडतोब पोलीसला, ॲम्ब्युलन्सला, फायर ब्रिगेडला, राखीव फोर्सला त्या ठिकाणी धाव घेऊन नक्की काय घडलेलं आहे ती परिस्थिती हाताळण्यास सोयीचं होईल। रस्त्यावरच्या दहीहंडीला परवानगी नाकारल्यानं गोविंदा मंडळामध्ये नाराजीचं वातावरण आहे। मैदानावर दहीहंडी साजरी करण्यासाठी शहरात मैदानं शिल्लक आहेत का असा सवाल गोविंदांनी केलाय। दहीहंडी ही मुख्य रस्त्यावर होऊ शकत नाही बॉम्बस्फोटाच्या भीतीमुळे। बॉम्बस्फोट हे फक्त मुख्य रस्त्यावर होतात का तर त्या गल्लीबोळातही होऊ शकतात। बरं, ते म्हणतात की बाजूच्या गल्लीत किंवा मोकळी मैदानं, पुण्यामध्ये अशी मैदानं राहिली आहेत किती की जिथं दहीहंडी आणि जिथं एक दहीहंडी जर करता आली तर ती एकच दहीहंडी होणार आहे, तिथं 2 मंडळांची एकत्र दहीहंडी होऊच शकत नाही। त्यामुळं याच्यातनं काहीतरी सुवर्ण मध्य काढावा पोलिसांनी। पुणे शहर आणि परिसरातल्या 831 दहीहंडी मंडळांनी पोलिसांकडे नोंद केली आहे। यापैकी 90% मंडळ रस्त्यावर उत्सव साजरा करतात। या निर्णयामुळे दहीहंडीच्या उत्सवावर विरजण पडलंय। सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून योग्य त्या उपाययोजना राबवणं हे पोलिसांचं काम आहे, तर पोलिसांना सहकार्य करणं हे नागरिकांचं कर्तव्य। मात्र दहशतवादी कृत्यांच्या भीतीतून या गोष्टी केल्या जात आहेत असा याचा अर्थ निघायला नको, अन्यथा दहशतवाद्यांचा हेतू सफल होतोय असंच म्हणावं लागेल। व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडवोरसह अरुण मेहत्रे, झी 24 तास, पुणे। झी 24 तास, एक पाऊल पुढे।